निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग सादर करीत आहे गोष्टी एकनाथजींच्या। संकलक शशिकांत मांडके, अभिवाचन वैदेही गोडबोले, सुश्रुत जोशी। भारताची फाळणी आणि एकनाथजींचं कार्य। रोजच्याप्रमाणे सगळी मुलं जमल्यावर गुरुजींनी एकनाथजींची गोष्ट पुढे सांगायला सुरुवात केली। एकनाथजींच्या समोर उभं राहणारं प्रत्येक काम एक मोठं आव्हान असायचं। 1947 साली भारत तोडून पाकिस्तान नावाचा एक नवा देश निर्माण करण्यात आला। सगळ्या देशप्रेमी लोकांना राग आला, दुःख वाटलं, कारण त्यांच्यावर मोठा आघात झाला होता। परंतु कपटी राजकारणापुढं कुणाचं काहीच चाललं नाही। पाकिस्तानातून लाखोंच्या संख्येमध्ये हिंदू निर्वासित भारतात येऊ लागले। त्यांना अन्नवस्त्र देणं, त्यांना निवारा देणं वगैरे कामाचं ओझं इतर स्वयंसेवकांप्रमाणेच एकनाथजींवरही पडलं। ह्या निर्वासितांच्या सोयीसाठी संघाने वास्तुहार समितीची स्थापना केली। तिच्याद्वारेच ही सगळी कामं करायची होती। सरकारसुद्धा या निर्वासितांच्या सोयीसाठी उपाय करत होतं। काम फार मोठं होतं आणि ते तडीला नेण्यासाठी स्वयंसेवकांची आणि पैशांची फार मोठी गरज होती। त्यासाठी एकनाथजी कोलकात्याला गेले। सुजित धर नावाचा एक तरुण एकनाथजींचा सहाय्यक होता। एकनाथजींना बंगाली लोकांमध्ये काम करायचं होतं। त्यासाठी त्यांना बंगाली भाषा येणं आवश्यक होतं। म्हणून ते सुजितला म्हणाले, तू मला बंगाली शिकव, मी तुला समितीची माहिती देतो। एकनाथजी बंगाली भाषा फार झटपट शिकले। त्याचा परिणाम असा झाला की एकनाथजींना निर्वासितांची दुःख नीट समजली। आलेल्या निर्वासितांमध्ये 16 वर्षांपासून ते 30 वर्षांपर्यंतचे हजारो तरुण होते। ते खूपच दुःखी होते, कारण त्यांना आपलं घरदार, जमीन जुमला सगळं सोडावं लागलं होतं। त्यांच्या नोकऱ्या, त्यांचे व्यवसाय बुडाले होते। इथे भारतात आल्यावर त्यांना काही काम नव्हतं, हातांनाही नाही आणि डोक्यालाही नाही। त्यात भर म्हणून मनात दुःख आणि राग। अशावेळी त्यांची मनं गुन्हेगारीकडे वळण्याची मोठीच भीती होती। कदाचित ते भारताचाही तिरस्कार करू लागले असते। हा तर फारच मोठा धोका होता। एकनाथजींनी अशा संकटांमधून त्या होतकरू तरुणांना वाचवण्याचं काम केलं। ह्या बाबतीत दीप्ती चौधरी नावाचा एक व्यापारी म्हणाला, मी लहान असतानाच एकनाथजींचं माझ्याकडे लक्ष गेलं। त्यांनीच माझं व्यक्तिमत्व आणि चारित्र्य घडवलं, म्हणूनच मला त्यांच्यात एक प्रेमळ पिता आणि स्वामी विवेकानंद दिसायचे। निर्वासितांच्या शिबिरांसाठी पैशांची फारच गरज असायची। ते मिळवण्यासाठी एकनाथजींना फार धावपळ करावी लागायची। भर उन्हात मैलोन मैल चालावं लागायचं। तशातच 1950 साली ईशान्य भारतात मोठा भूकंप झाला। एकनाथजी त्याच भागात प्रचारक होते, त्यामुळे भूकंप पीडित लोकांना मदत करण्याचं आणखीन एक अवघड काम एकनाथजींवर येऊन पडलं। तेही काम एकनाथजींनी उत्तम प्रकारे केलं।
आता एक मजेशीर गोष्ट सांगतो. एके दिवशी एकनाथजी जेवायला बसले होते आणि ते मोठ्या चवीने जेवत होते. तिथेच एक जीवनव्रती होता. त्यानं म्हटलं, जेवण फारच स्वादिष्ट दिसतंय. एकनाथजी म्हणाले, होय. असं म्हणून त्यांनी त्याला एक घास दिला. तो तोंडात जाताच तो जीवनव्रती म्हणाला, हे काय, ह्यात तिखट मीठ वगैरे काहीच नाही. छे, अगदीच अळणी जेवण आहे आणि तुम्ही कसं काय एवढं चवीने खाताय? एकनाथजी म्हणाले, आपण नेहमी अन्न हे पूर्ण ब्रह्म असं म्हणतो, म्हणून ते खाताना तक्रार का करावी? त्या जीवनव्रतीने एकनाथजींना मनोमन नमस्कार केला. असे होते एकनाथजी. एवढं बोलून गुरुजींनी मुलांना उद्या यायला सांगितलं आणि त्यांनी आपलं बोलणं थांबवलं. वेडपटपणा, दिव्य स्पर्श आणि योजकता. सगळे लहान श्रोते आल्यानंतर गुरुजींनी गोष्ट सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले, आज मी तुम्हाला एकनाथजींच्या 3 गोष्टी सांगणार आहे. एकनाथजींच्या बालपणातली ही गोष्ट आहे. ते आपल्या मित्रांच्या बरोबर रोज संध्याकाळी शाखेत जात असत. त्यावेळी आपल्या देशावर इंग्रजांचे राज्य होतं. ते नष्ट करण्यासाठी देशभक्त आपापल्या विचारांनुसार प्रयत्न करत होते. काही क्रांतिकारकांनी असा विचार केला की बॉम्बचे स्फोट घडवून इथून इंग्रजांना पळवून लावूया. एकनाथजी आणि त्यांच्या मित्रांनी सुद्धा हेच ठरवलं की आपण सुद्धा बॉम्ब तयार करू आणि त्यांचे स्फोट घडवून इंग्रजांना घाबरवून इथून पळून लावू. पण हा म्हणजे शुद्ध वेडेपणा होता. परंतु एकनाथजी आणि त्यांच्या मित्रांनी लपून छपून कसा कोण जाणे पण एक बॉम्ब बनवला. त्याचा स्फोट झाला. त्यामध्ये काही जणांचे हात भाजले. ही बातमी जेव्हा डॉक्टर हेडगेवार यांना समजली तेव्हा ते हसले आणि त्या मुलांना समजावून सांगताना म्हणाले, असल्या फुसक्या स्फोटांनी घाबरवून इंग्रज इथून पळून जातील असं समजणं ही अगदी खोळी कल्पना आहे. पहिल्यांदा आपण विचार करायला पाहिजे की आपलं स्वातंत्र्य का आणि कसं गेलं. इंग्रजांच्या ताब्यात हा देश गेला कसा? हिंदुस्थानात कोट्यावधी लोक आहेत आणि हजारो मैलांवरून आलेले इंग्रज अगदी मुठभर आहेत. म्हणून आपण विचार करायला पाहिजे की इतक्या थोड्या लोकांनी इतक्या मोठ्या संख्येने असलेल्या लोकांना पराभूत करून एवढा मोठा देश जिंकला कसा? त्याचं कारण हेच की आपल्यामधील जातीय फाटाफूट. आपल्या देशातल्या एका जातीचा मनुष्य दुसऱ्या जातीच्या मनुष्याला मदत करत नाही. आपली सर्वांची मिळून मजबूत संघटना नाही. आपण तुटलेले फुटलेले आहोत. म्हणून आपण पहिलं काम म्हणजे आपल्या जातीपाती, आपले पंथ विसरून आपण एक व्हायला पाहिजे. आणि आपली संघटना हेच काम करते. तुम्ही सुद्धा हेच काम करा. डॉक्टरांच्या या बोलण्यातून एकनाथजींना खूप शिकायला मिळालं. मी तुम्हाला आधी सांगितलंच आहे की एकनाथजींची स्मरणशक्ती फार तीव्र होती. ही बऱ्याच वर्षांनंतरची गोष्ट आहे. म्हणजे त्यावेळेला एकनाथजी 62-63 वर्षाचे असतील. तर त्यावेळेला एकनाथजींच्या विवेकानंद केंद्राच्या एका कार्यकर्त्याने विचारलं, एकनाथजी, तुम्हाला आठवत आहे का की तुमच्या एका व्याख्यानात तुम्ही स्वयंसेवकांपाशी कोणते गुण असायला हवेत हे सविस्तरपणे सांगितलं होतं. खरं तर हा प्रश्न एकनाथजींना विचारला तेव्हा ते नुकतेच त्यांच्या मेंदूच्या आजारातून बरे झालेले होते. तरी देखील अनेक वर्षांपूर्वी दिलेलं व्याख्यान त्यांना नीट आठवत होतं. ते म्हणाले, हो, मला आठवतंय ते व्याख्यान. त्या व्याख्यानात मी सदाचरण या शब्दाचे 3 अर्थ सांगितले होते. त्यातला पहिला अर्थ होता सद्गुणयुक्त आचरण. दुसरा अर्थ होता सदाचरण म्हणजे नेहमी कर्तव्य तत्पर राहणं. आणि तिसरा अर्थ होता सदाचरण तत्पर म्हणजे समाजात ज्या वाईट गोष्टी आहेत त्या नष्ट करण्यासाठी, त्यांच्याशी लढण्यासाठी नेहमी तयार असणं. एकनाथजींना हा विचार स्वामी विवेकानंदांच्या जीवनातून मिळाला. आपल्याकडे समर्थ रामदास स्वामी होऊन गेले. त्यांनी म्हटलं होतं की एखादं मोठं काम करायचं असेल तर आधी त्याची नीट योजना करा आणि मग तिच्याप्रमाणे काम करा. डॉक्टर हेडगेवारांच्या हाताखाली एकनाथजी हाच धडा शिकलेले होते. एकनाथजींनी कन्याकुमारीला विवेकानंद शिलास्मारक उभं केलं. त्यामध्ये एकनाथजींचा हा गुण दिसून येतो. पण एवढं हे एकच काम नव्हे, तर कोणतंही काम असो तर त्या कामात जर एखादी अडचण निर्माण झाली तर तिच्यावर मात कशी करायची हे सुद्धा एकनाथजींना चांगलं जमत होतं. याच्याशी संबंधित एक घटना आहे ती सागर विश्वविद्यालयातली. वर्ष होतं 1947. 1946 साली डायरेक्ट ॲक्शन या आदेशानुसार बंगालमध्ये मुसलमानांनी हजारो निरपराध हिंदूंची हत्या केली होती. सगळ्या देशात भीती पसरली होती. अशा वातावरणात
सागर विश्वविद्यालयात एक पूर्ण महिन्याभराच्या शिक्षा वर्गाचं आयोजन केलं होतं. वर्गाला 2500 स्वयंसेवक आलेले होते. काही दुष्ट लोकांनी शिबिराचं पाणीच बंद केलं. 2 दिवस झाले. शिबिर मोठ्या संकटात पडलं. काय करावं? पाणी कुठून आणायचं? शिबिर होतं उंच डोंगर सपाटीवर आणि पाणी होतं खाली पायथ्याला. एकनाथजींनी लगेच निर्णय घेतला. त्यांनी सगळ्या स्वयंसेवकांच्या 2 रांगा केल्या. एक रांग पाण्याने भरलेले हंडे, कळशा, बादल्या एकाच्या हातातून दुसऱ्याच्या हातात देत शिबिरापर्यंत आणत होती आणि दुसरी रांग हे रिकामे हंडे, कळशा, बादल्या खाली पाण्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत होती. संकट दूर झालं. कठीण परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी एका क्षणात निर्णय घेण्याची क्षमता एकनाथजींकडे होती. एकदा असं झालं की पाकिस्तानातून भारतात आलेल्या निर्वासितांच्या छावणीचं काम बघायला कोलकात्याला दीनदयाळ उपाध्याय आले होते. परंतु अनोळखी माणसाला छावणीत जायला प्रवेशपत्र नसेल तर परवानगी नव्हती. एकनाथजींच्या जवळ एक प्रवेशपत्र होतं, पण त्यावर एकच माणूस आत जाऊ शकत होता. एकनाथजींनी एक युक्ती योजली. त्यांच्या प्रवेशपत्रावर एकनाथ रानडे असं इंग्रजीत लिहिलेलं होतं. एकनाथजी दीनदयाळजींना घेऊन प्रवेशद्वारापाशी आले. तिथल्या रखवालदाराला ते नाव दाखवत म्हणाले, मी E.K. नाथ आणि हे आहेत रानाडे. अशी गमतीशीर फोड करून रानडे दीनदयाळजींना घेऊन आत आले. असे चतुर होते एकनाथजी. अशा गोष्टी सांगून झाल्यावर गुरुजींनी त्या दिवसाचं कथन थांबवलं. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, 1ला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.